मित्रांनो, आज मी रत्नागिरीमधलं मच्छी मार्केट तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवणार आहे. हे जे फिश मार्केट मी आलेलं आहे ह्याचं नाव मिरकरवाडा जेट्टी फिश मार्केट असं आहे. तर मला पण काही आयडिया नाही की कसं असेल वगैरे, तर मी ऐकलं होतं की इथं आहे म्हणून. तर आणि खूप मोठं आहे आणि असे शिप्स वगैरे तुम्ही बघू शकता आजूबाजूला. तर म्हणलं की का हा कंटेंट सोडायचा आहे की नाही. तर मी पण नाही बघितलं म्हणलं, तुम्ही पण नसताल बघितलं म्हणून मी इथं आले. तर चला तर मग आता बघूया की कसं असते काय असते. नवीनच आहे माझ्यासाठी. चला मग. झिंगे पॉपलेट है, वाइट है ना, एक काप है काप. कधी पकडला तू मासे? काय माशाचं नाव? 10 वाजता पकडलेली आता भेटत असते. किती वाजता का 4 करेल. 10 वाजता गेले की 4 वाजता माणूस येते वापस. आता गेलं तर काही नाही, रात्रीच्याच 1 वाजता आणते का काही. आणि याचे ये वागला है बाया. ओ माशी रे का. वाटू आहे वाटू मस्त. काय आहे हे? शार्क. शार्क? लेके जाओ. लातूरच्या. पण आम्ही उद्या निघणार आहोत ना. उद्या सकाळी यायचं, जाताना घेऊन जायचं. कोण बिल उघडायची नाही तर. 1-1.5 किलो असेल ते. किती किलो आहे ते? 2-3 जास्त. सगळ्यात मोठा आजपर्यंत मासा किती विकलं? किती किलोचा? लय मोठा असते शिवमाईचा मासा असतो तो. किती 20 किलो 25 किलो. तुम्ही विकलाय? हो अरे वा. असते आमच्याजवळ. हे बाय खेकडा बघायचं. म्हणते ही मुशी आहे का? मुशी अजून ती कुठली? ते दांडोशी आहे, हे सुरमई आहे, हे शिट्टक आहे, पॉम्पलेट आहे, एक काप असं 7 किलो होते ते झिंगे. कसं किलो आहे झिंगे? आणि झिंगे सगळे किलोवर नाही तेवढेच आहेत ते. बरं किलो कसं असते? झिंगे त्याचा लय महाग आहेत, ते सोडलेले आहेत की किलो लय महाग असते. 300 रुपये असेल काय, हे एवढीच आहेत. तर मित्रांनो, हे होतं मिरकरवाडा जेट्टी फिश मार्केट. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. तसं तर म्हणजे मी एक्सप्लोरच करत असते, मग फिश मार्केट तर का सोडायचं म्हणून मी एक्सप्लोर केले. तर आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि त्याबरोबरच जास्तीत जास्त शेअर करा. रत्नागिरीकर कोकणवाले सगळे शेअर करून टाक. काय विषय चला तर मग आता बाय बाय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मॅगी चॉकलेट बस काय. You're a rebel, getting into trouble. You are kinda like a fire, like a fire, like a fire. Unpredictable, so original. You will never